भाजणीचं थालीपीठ सुरुवात करूया। यात आपण कांदा घेतोय, 1 ते 1.5 कांदा घ्यायचा, पाव चमचा हळद, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या पण त्या लांब्या चिरून घेतलेल्या आहेत, 1 टेबलस्पून धणा जिरा पावडर मिक्स, 1 टेबलस्पून तुमचा मिक्स मसाला, कोथिंबीर भरपूर घालायची आहे, मीठ चवीप्रमाणे, 1 चमचा तेल घालतोय। आता हे अगोदर सगळं मिक्स करायचं आणि ह्या पिठामध्ये ना आपलं नेहमीचे भाजणी असते, पण त्याच्या व्यतिरिक्त मी ह्याच्यामध्ये मूग घातले, मटकी घातले, आपली चण्याची डाळ असते, साबुदाणा आहे आणि मसूर आणि उडदाची डाळ आहे आणि थोडीशी मेथी आणि धणा जिरा थोडंसं घातलेलं आहे। आता आपण यात थोडंसं पाणी घालूया, थोडंच घालायचं आहे, व्यवस्थित गोळा होऊन द्यायचा याचा। अजून थोडं पाणी घालूया, ह्याच्यात आपल्याला लागेल तेवढं पाणी घालायचं आहे थोडं आणि आपण हे मळून घ्यायचं आहे, कारण आपल्याला एकदम चपातीसारखं किंवा पुरीसारखं घट्ट नाही करायचं आहे, थोडंसं मऊ ठेवायचं आहे, म्हणजे आपल्याला साधारण गोळा वळता आला पाहिजे असा। हे आपलं मळून झालेलं आहे। आता आपण एक प्लास्टिकची पिशवी घेऊया, आपण गॅस चालू करून घेऊया, तवा तापून द्यायचा आहे, एक पिशवी घेऊया, त्याला असं तेल लावून घ्यायचं, ह्याचा एक गोळा घ्यायचा आहे आणि ती गोळा असा व्यवस्थित आपल्याला थापून घ्यायचं आहे, कारण आपलं हे थालीपीठ आहे, ह्याला लाटायचं नाही आहे आणि छोटे छोटे करायचे। ह्याच्यानंतर थोडंसं तेल तव्यावर घालायचं आहे, अशी आपण सगळी थालीपीठं थापून घेऊया। आता हे दोन्ही साईडने व्यवस्थित लालसर असे आपल्याला भाजून घ्यायचे, थोडंसं तेल टाकायचं आहे। आपली थालीपीठं तयार आहेत, दोन्ही बाजूने आपण खरपूस ती मस्तपैकी भाजलेत। गॅस बंद करूया। खमंग थालीपीठं तयार आहेत। तुम्ही हे कशाबरोबर खायचं माहिती आहे का? लोणचं किंवा दही, लोणी नाहीतर तूप, एकदम छान लागतं। आणि अशाच तुम्हाला छान छान रेसिपीज बघायच्या असतील तर पाहत राहा रुचकर मेजवानी।